सिंधुदुर्ग जिल्ह्याची राज्यभर बदनामी करणाऱ्या भुईबावडा कॉपी प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट समोर येत असल्याची चर्चा सुरू झाली आहे। या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी आणि संबंधितांना वाचवण्यासाठी काही पातळ्यांवर हालचाली सुरू असल्याची माहिती पुढे येते। विशेष म्हणजे घाटमाता परिसरातील शिक्षकी पेशातील पाटलानं या प्रकरणात पुढाकार घेतल्याची चर्चा रंगू लागली आहे। नेमकं काय आहे हे प्रकरण पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट। भुईबावडा येथील 10वी परीक्षा केंद्रावरील कथित कॉपी प्रकरणाचा चौकशी अहवाल शिक्षण विभागाकडे सादर झाला असून आता सर्वांचं लक्ष संभाव्य कारवाईकडे लागलंय। मात्र कारवाईची प्रक्रिया सुरू असतानाच या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर येतोय। सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील काही संबंधित व्यक्ती आणि घाटमात्यावरील एक शिक्षक यांची तालुक्यातील एका प्रशालेत गुप्त बैठक झाल्याची चर्चा आहे। या बैठकीत प्रकरण कशा पद्धतीने हाताळायचं आणि पुढील कारवाईपासून कसा बचाव करायचा यावर चर्चा झाल्याचं सांगितलं जातंय। इतकंच नव्हे तर संबंधित पाटलानं मंत्री, वरिष्ठ अधिकारी तसेच काही लोकप्रतिनिधी यांना मॅनेज करण्याची जबाबदारी स्वीकारल्याचीही चर्चा आहे। त्यामुळे या बैठकीनंतर विविध स्तरावर हालचालींना वेग आल्याचं बोललं जात आहे। तसेच हे प्रकरण शांत करण्यासाठी मंत्रालय स्तरापर्यंत संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहितीही समोर येते। त्यामुळे चौकशी अहवाल सादर झाल्यानंतर कारवाईची प्रक्रिया सुरू असताना अशा घडामोडींची चर्चा सुरू झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या। भुईबावडा कॉपी प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होणार का, की हे प्रकरण प्रभाव आणि दबावाच्या जोरावर दाबण्याचा प्रयत्न होणार, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय। श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी।